Student, now in plant growth and mineral nutrition, we are going to study next growth inhibitor in fifth video is abscisic acid or ABA. Abscisic acid is a natural growth inhibiting hormone. So this is important sentence. It is natural growth inhibiting hormone. Carnes and Adicott in 1961-65 observed that the shedding of cotton balls was due to a chemical substance abscission first and second. Waring in 1963 isolated a substance from birds of Acer that can induce bird dormancy and named it dormine. These two identical chemical substances were given the common name abscisic acid. It is synthesized in leaves, fruit, roots, seeds, etc. The next point is chemical structure of abscisic acid. It is a 15 carbon sesquiterpenoid and is synthesized from malonic acid. So this is important point. The abscisic acid is synthesized from malonic acid. The next point is physiological effects and application of ABA. The first physiological effect is it promotes abscission of leaves and induces dormancy in many plants. चौथ्या व्हिडिओमध्ये आपण ॲब्सेशन लेअर कसा तयार होतो ते पाहिलेलं आहे. त्याच्याविषयी पुन्हा थोडी माहिती घेऊया. पहा, इथे जेव्हा प्लांट मध्ये स्ट्रेस कंडिशन येते, पाण्याची कमतरता येते, तेव्हा प्लांट मध्ये लीव्स मधून पाणी बाहेर पडू नये म्हणून लीव्स गळती होते, म्हणजे पानांची गळती होते. तर ती गळती कशी होते, तर पानाचा हा जो देठ आहे त्या ठिकाणी ॲब्सेसिक लेअर तयार होतो आणि त्या लेअर मध्ये ऍसिड असतं. त्यामुळे हे पुढचं पान जे आहे ते गळून पडतं. त्याला म्हणायचं ॲब्सेसियन लेअर. सो इट प्रमोट ॲब्सेसियन ऑफ लीव्स अँड इंड्युसेस डॉर्मन्सी इन मेनी प्लांट. सुप्तावस्था निर्माण करण्याचं काम हे ॲब्सेसियन लेअर किंवा ॲब्सेसिक ऍसिड करत असते. इट कंट्रोल्स द डॉर्मन्सी इन बर्ड्स अँड सीड्स बाय इनहिबिटिंग ग्रोथ प्रोसेसेस. मग बर्ड मध्ये डॉर्मन्सी आणण्याचं काम हे ॲब्सेसिक ऍसिड करतं. त्याचबरोबर सीड मध्ये डॉर्मन्सी आणण्याचं काम करतं. त्यामुळे डॉर्मन्सी असल्यामुळे बर्ड मधून फांद्या तयार होणार नाहीत, पानं तयार होणार नाही, त्याचबरोबर सीड जर्मिनेट होणार नाही. द थर्ड फिजियोलॉजिकल इफेक्ट इज इट ॲक्सिलरेट द सनेसन्स ऑफ लीव्स, फ्लावर्स अँड फ्रुट्स. सनेसन्स म्हणजे अर्ली एजिंग ऑफ द प्लांट पार्ट. मग लीव्हचं सनेसन्स होतं, फ्लावरचं सनेसन्स होतं आणि फ्रूटचा सनेसन्स या ABA मुळे होतं. इट इनहिबिट्स द डिलेज सेल डिव्हिजन अँड सेल इलॉंगेशन. बघा, या हार्मोन मुळे काय होत आहे ते, तर डिलेज सेल डिव्हिजन लवकर होऊ दिली जात नाही. त्याचबरोबर सेल इलॉंगेशन होऊ दिलं जात नाही, त्यामुळे ग्रोथ होणार नाही. अँड सप्रेसेस कॅम्बियम ऍक्टिव्हिटी बाय इनहिबिटिंग मायटोसिस इन व्हॅस्क्युलर कॅम्बियम. व्हॅस्क्युलर टिश्यू सुद्धा फॉर्म होऊ दिला जात नाही, कारण का तिथे काय केले जाते, तर कॅम्बियम ऍक्टिव्हिटी इनहिबिट केली जाते. इट इनहिबिट द डिलेज सेल डिव्हिजन अँड सेल इलॉंगेशन अँड सप्रेसेस कॅम्बियम ऍक्टिव्हिटी बाय इनहिबिटिंग मायटोसिस इन व्हॅस्क्युलर कॅम्बियम. व्हॅस्क्युलर कॅम्बियम मध्ये मायटोसिस होऊ दिलं जात नाही, त्यामुळे व्हॅस्क्युलर टिश्यू फॉर्म होत नाही, झायलेम फ्लोएम फॉर्म होत नाही, त्याचबरोबर कॅम्बियम फॉर्म होत नाही. त्यामुळे तिथे सेकंडरी ग्रोथ झालेली पाहायला मिळत नाही. फांद्या, पानं, ही जी सेकंडरी ग्रोथ आहे ती होत नाही. त्या ॲब्सेसिक ऍसिड मुळे हे परिणाम प्लांट मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळेच त्याला इनहिबिटरी हार्मोन असं म्हणतात. ABA could cause efflux of K+ ion from the guard cells and result in closure of stomata. स्ट्रेस कंडिशन मध्ये हे ॲब्सेसिक ऍसिड तयार होतं जास्त प्रमाणात. मग प्लांट मधून जर पाणी बाहेर जाऊ द्यायचं नसेल तर स्टोमाटा क्लोज राहिले पाहिजेत. मग हे ABA सिंथेसिस झाल्यामुळे गार्ड सेल ज्या आहेत स्टोमाटाच्या त्या
क्लोज राहतात. सो इट इज नोन ॲज अँटी ट्रान्सपिरंट. ट्रान्सपिरेशन प्रोसेस मध्ये वॉटर रिलीज होतं प्लांट मधून इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर्स. पण ABA मुळे काय होतं, स्टोमाटा क्लोज झाल्यामुळे ट्रान्सपिरेशन होत नाही. That's why it is known as anti-transpirant. It acts as a stress hormone by inducing the plant to bear the adverse environmental conditions. मग हे हार्मोन जे आहे ते स्ट्रेस हार्मोन म्हणून काम करतं. म्हणजे ज्या वेळेला पाण्याची कमतरता असते जमिनीमध्ये त्यावेळेला हे ABAचं प्रमाण वाढतं आणि स्टोमाटा क्लोज राहतो. त्यामुळे झाडातील पाणी झाडामध्येच राहतं, झाडाच्या बाहेर टाकलं जात नाही. म्हणून या हार्मोनला स्ट्रेस हार्मोन असंही म्हणतात. इट इनिबिट्स फ्लॉवरिंग इन लॉंग डे प्लांट्स बट स्टिम्युलेट्स फ्लॉवरिंग इन शॉर्ट डे प्लांट. तर लॉंग डे प्लांट म्हणजे काय, तर दिवसाची लांबी काही काळामध्ये जास्त असते तर काही काळामध्ये ती कमी असते. ज्या काळामध्ये दिवसाची लांबी जास्त असते त्या काळामध्ये ज्या झाडांना फुले येतात त्यांना म्हणायचं लॉंग डे प्लांट्स. आणि ज्या काळामध्ये दिवसाची लांबी कमी असते त्या काळामध्ये ज्या झाडांना फुलं येतात त्यांना म्हणायचं शॉर्ट डे प्लांट. मग हे ABA काय करतं, तर इट इनिबिट्स फ्लॉवरिंग इन लॉंग डे प्लांट. म्हणजे ज्या काळामध्ये दिवसाची लांबी जास्त असते त्या काळामध्ये झाडांना फुलं येऊ नये म्हणून हे ABA काम करतं. परंतु स्टिम्युलेट फ्लॉवरिंग इन शॉर्ट डे प्लांट. मात्र शॉर्ट डे प्लांट मध्ये लवकर फुलं येण्यासाठी प्रयत्न करतात. तर इथे ऍब्सेसियन लेअर तयार झाला पाय आणि हे पान गळून पडलं. Here senescence and abscission. This is healthy green plant. Senescence, that is yellow plant, and abscisized plant leaf. पान गळून पडलं हे senescence झालं. याच्यातला फरक लक्षात आला का? Then closing of stomata. ABA मुळे हा स्टोमाटा क्लोज राहतो. So this is about the abscisic acid. Now next point is plant hormones and their growth in short. So here control of stem elongation is under the control of auxin and gibberellic acid. Then initiation of flowering, that is flowering hormone from leaves. Then growth of young fruits, cytokinin. Induction of fruit ripening, ethylene. Development of abscission zone, ethylene and auxin. Stomata closure, abscisic acid. Control of cell division, cytokinins and gibberellic acid. So this is about the hormonal interaction influence plant growth and development. The next point is difference between GA means gibberellic acid and abscisic acid. These two hormone plays antagonistic role, एकमेकाच्या विरोधात रोल प्ले करतात. आता काय त्यांचा नेमका रोल आहे प्लांट मध्ये ते पाहूया. आपण त्याच्यामध्ये काय फरक आहे ते पाहूया. जे प्रमोट प्लांट ग्रोथ होण्यासाठी मदत करते. तर ABA काय करतं, इनिबिट प्लांट ग्रोथ. जे चा दुसरा रोल काय आहे, रिमूव्ह डॉर्मन्सी ऑफ सीड्स. तर ABA काय करतं, इंड्यूस डॉर्मन्सी ऑफ सीड्स. सीडला उगवू देत नाही तर GA काय करतं, सीडला लवकर उगवण्यासाठी मदत करतं. तिसरा फरक काय पहा, इंड्युसेस सीड जर्मिनेशन. सीड जर्मिनेशन म्हणजे सीड रुजवून येण्याची क्रिया लवकर घडवून आणण्याचं काम GA करतं. तर ABA काय करतं, इनिबिट सीड जर्मिनेशन. सीड जर्मिनेशनच होऊ देत नाही. चौथा रोल काय पहा, प्रमोट फ्लॉवरिंग इन लॉंग डे प्लांट. लॉंग डे प्लांट मध्ये लवकर फुलं येण्यासाठी GA मदत करतं. तर ABA काय करतं, प्रमोट फ्लॉवरिंग इन शॉर्ट डे प्लांट. देन फिफ्थ रोल इज इट प्रमोट ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. ट्रान्सक्रिप्शन मध्ये RNA तयार होतात, mRNA तयार होतं, आपण पाहिलेलं आहे. आणि ट्रान्सलेशन मध्ये mRNA स्ट्रँडवरच्या कोड लँग्वेज पासून प्रोटीन तयार होतं. मग त्याला प्रमोट करण्याचं काम GA करतं. तर ABA काय करतं, इट इनहिबिट ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. देन सिक्स्थ रोल इज इट प्रिव्हेंट लीफ ॲब्सिशन. लीफ मध्ये ॲब्सिशन होऊ देत नाही, त्यामुळे पानं गळती होणार नाही. मात्र ABA काय करतं,
प्रमोट लिप ॲब्सिशन लेअर तयार होतो आणि पानाची गळती होते. 7th डिफरन्स काय पहा, हेल्प इन ओपनिंग ऑफ स्टोमाटा. GA काय करतं, इट हेल्प इन ओपनिंग ऑफ स्टोमाटा. तर ABA काय करतं, हेल्प इन क्लोजिंग ऑफ स्टोमाटा. स्टोमाटा क्लोज ठेवण्याचं काम करतं. 8th डिफरन्स काय पहा, GA प्रमोट्स फ्रूट डेव्हलपमेंट. फळं लवकर पिकण्यासाठी किंवा फळं डेव्हलप होण्यासाठी GA मदत करतं. तर ABA काय करतं, प्रमोट्स द अब्सिशन ऑफ फ्लावर अँड फ्रूट. त्यामुळे फळ गळती आणि पानं गळती होणार. 9th डिफरन्स काय पहा, ड्युरिंग सीड जर्मिनेशन इट प्रमोट्स द ॲक्टिव्हिटी ऑफ अमायलेज एन्झाइम टू हायड्रोलाइज द स्टार्च टू ग्लुकोज. सीड जर्मिनेशनच्या वेळेला काय होतं पहा, पाणी एंट्री करतं सीडमध्ये आणि त्या ठिकाणी अमायलेज एन्झाइम तयार होतं. अमायलेज एन्झाइम तयार झाल्यामुळे काय होतं, पाण्यामुळे स्टार्चचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होतं आणि हे ग्लुकोज मग त्या सीडला एनर्जी म्हणून उपयोगी ठरतं. त्या एनर्जीवरती सीड जर्मिनेशन होतं, पुढचं मायटॉसिस होतं, त्यानंतर प्ल्युमिल रॅडिकल डेव्हलप होतो आणि त्याच्यापासून प्ल्युमिलपासून शीट सिस्टीम होते आणि रॅडिकलपासून फ्रूट सिस्टीम होते. तर ही सर्व प्रोसेस घडवून आणण्याचं काम GA करतं. तर ABA काय करतं, इट इनिबिट्स द ॲक्टिव्हिटी ऑफ अमायलेज एन्झाइम. अमायलेज एन्झाइमची ॲक्टिव्हिटी स्टॉप करतं अँड इनिबिट द कन्व्हर्जन ऑफ स्टार्च टू ग्लुकोज. स्टार्चचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होऊ देत नाही अँड देअर बाय इट इनिबिट द सीड जर्मिनेशन. आणि अशा प्रकारे तिथे काय करत असते, सीड जर्मिनेशन इनिबिट करत असते. डू यू नो बायोअसेस फॉर ऑक्झिन ॲव्हेना कर्वेचर टेस्ट. हे लक्षात ठेवा, ऑक्झिन्स बायोअसेस फॉर ऑक्झिन्स ॲव्हेना कर्वेचर टेस्ट, जिब्रेलिन्स अल्फा अमायलेज बायोअसे, सायटोकायनिन्स क्लोरोफिल रिटेन्शन टेस्ट, इथिलीन ट्रिपल पी टेस्ट, ABA इनहिबिशन ऑफ अल्फा अमायलेज टेस्ट. तर त्यानंतर इंटरनेटवरून काय तुम्ही शोधायचं आहे, कलेक्ट इन्फॉर्मेशन ऑफ सिंथेटिक प्लांट हार्मोन्स. इंटरनेटवरून तुम्ही ही माहिती गोळा करायची आहे. कॅन यू टेल व्हाय इज ऑक्झिन कॉल्ड अ ग्रोथ रेग्युलेटर. या प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहायची. इफेक्ट ऑफ जिब्रेलिन ऍप्लिकेशन ऑन ऍपल. हाऊ कॅन वी ओव्हरकम अपायकल डॉमिनन्स. विच इज द स्टँडर्ड बायोअसे मेथड फॉर ऑक्झिन्स. आता आपण बायोअसे मेथड पाहिलेले आहेत, त्या सर्व व्यवस्थित लक्षात ठेवा. ABA इज कॉल्ड ॲज स्ट्रेस हार्मोन व्हाय. या प्रश्नांची उत्तरं तुम्ही वहीमध्ये लिहायची आहेत. नेक्स्ट पॉइंट, नो द सायंटिस्ट. आता काही शास्त्रज्ञांनी जे संशोधन केलेलं आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया. द ऑक्झिन इज द फर्स्ट हार्मोन टू बी डिस्कवर्ड इन प्लांट्स. Discovery of auxin dates back to 19th century when Charles Darwin in 1886 was studying tropism in plants. He exposed a canary grass coleoptile to unilateral light. He concluded that a growth stimulus is developed in the coleoptile tip and transmitted downwards to the growth zone. This has caused a bending of the tip towards the light. तर हा डार्विनचा एक्सपेरिमेंट आहे. कोलेप्टाईल बेंड होतं लाईटच्या साईडला. टॉप ऑफ द कोलेप्टाईल रिमूव्ह, नो बेंडिंग. लाईट प्रूफ कॅप ऑन टिप, नो बेंडिंग. देन नेक्स्ट, द डॅनिश प्लांट फिजियोलॉजिस्ट बॉयसेन जेन्सेन in 1910 cut off the coleoptile and inserted thin plate of gelatin between the tip and the cut stem. He observed that coleoptile's tip still bends toward the
युनिलॅटरल लाईट. डॅनिश प्लांट फिजिओलॉजिस्ट बॉयसेन जेन्सेन यांचा हा एक्सपेरिमेंट आहे. टिप रिमूव्ह केलं त्यांनी, जिलॅटिन इन्सर्टेड केलं, तरी सुद्धा काय झाला, हा टिप रिजन जो आहे तो लाईट कडे बेंड झालेला पाहायला मिळाला. देन पॉल इन 1919 cut off the tip of coleoptile and replaced it asymmetrically on the cut coleoptile stem. He observed that the coleoptile tip bent away from the side bearing tip even in dark. So this is the tip removed, then tip placed on one side, bending in absence of light. लाईट या बाजूला आहे, बेंडिंग या बाजूला झालं. हे पॉल या शास्त्रज्ञांचा एक्सपेरिमेंट आहे. त्यानंतर FW वेंट इन 1928 सक्सेसफुली आयसोलेटेड नॅचरल ऑक्सिजन फ्रॉम अवेना कोलेप्टाइल टिप्स. ही कट ऑफ द टिप and placed them on small agar blocks. agar न्यूट्रिएंट मीडियम मध्ये वापरतात, न्यूट्रिएंट मीडियम सेमी सॉलिड करण्यासाठी. FW वेंटनी काय केलं तर टिप कट केले आणि अगार मीडियम वरती ठेवली. Then after certain period of time placed the agar blocks asymmetrically on cut coleoptile stem that caused bending. मग या आगारवर ठेवल्यानंतर त्या आगारचे ब्लॉक तयार केले आणि टिप रिजनला ठेवले. ही डेमॉन्स्ट्रेटेड द प्रेझेन्स ऑफ सबस्टन्स विच कुड डिफ्यूज इनटू agar blocks when named this substance as oxide. Agar block placed on one side and bending occur. So this is about FW Wendt's experiment. आता या टॉपिक मधील बराचसा भाग कमी केलेला आहे या वर्षीसाठी, त्यामुळे महत्त्वाचे प्रश्न कोणते आहेत या टॉपिक वरचे ते आपण पाहूया. मल्टिपल चॉईस क्वेश्चन कोणते आहेत? विच ऑफ द हार्मोन्स कॅन रिप्लेस व्हर्नलायझेशन? ऍब्सिसिक ऍसिड कंट्रोल्स. त्यानंतर कोणता आहे पहा, विच इज एम्प्लॉयड फॉर आर्टिफिशियल रायपनिंग ऑफ बनाना फ्रूट. तर याचे उत्तर शोधायचे आहेत आणि लिहायचे आहे. क्वेश्चन 2 कोणता आहे पहा, गिव्ह द फुल फॉर्म ऑफ IAA. IAA चा फुल फॉर्म लिहायचा आहे. व्हॉट इज द रोल ऑफ जिब्रेलिन इन रोसेट प्लांट्स? रोसेट प्लांट मध्ये जिब्रेलिनचा रोल काय आहे तो इथे लिहायचा आहे. ओके, थँक्यू. इन दिस वे वी हॅव कम्प्लीटेड दिस टॉपिक. तर या टॉपिकमध्ये काय शंका असतील तर विचारा मला.